विजयानंतर पहिली प्रतिक्रिया काय? किती मतांनी विजय झाला? बोला. नाव कसं? अमर, आरोप प्रत्यारोपामध्ये निवडणूक गाजलेली होती आणि विजय झालाय. किती मतांनी सरपंच पदाचा उमेदवार विजय झालेला आहे? आरोप करायचे, दुसऱ्यावरची कलके फेक करायची आणि मतं मिळवायची या उद्देशाने विरोधकांनी आरोप केलेले होते. खरोखरच मला खात्री होती की मी 10-0 ह्या इलेक्शनमध्ये करणार आहे आणि त्याप्रमाणे 10-0 या इलेक्शन झालेलं आहे. मी संपूर्ण श्रेय माझ्या गावाला देतो, माझ्या पक्षाला देतो, शिवसेना बाळासाहेब ठाकरे पक्षाला मी देतो, सॉरी उद्धवसाहेब ठाकरे पक्षाला मी श्रेय देतो. त्याप्रमाणे आमचे आमदार आणि खासदार आणि आमच्या दोन नाईक दुधवडकर अजून नाईक, आमचे सहकारी पंचायत या सर्वांना. तुमच्यावर आरोप झाले होते, तुम्ही 5 वर्षामध्ये या गावामध्ये फिरकला नाहीत आणि यानंतर ही ग्रामपंचायत तुमच्या ताब्यात होते. काय वाटते? मला सर्वांना माहिती आहे, गेली अनेक वर्षे आम्ही या गावात राजकारण करत आहोत. माझे वडील सुद्धा 79 मध्ये पहिले जिल्हा परिषद सदस्य आले होते, 2 वेळा आमदार झाले. गावामध्ये तलाव आहे, कॉलेज आहे, कृषी कॉलेज, बीएड कॉलेज आहे. त्यानंतर ते बंद झाल्यानंतर आम्ही त्या ठिकाणी बाजूच्याच गावात बीफॉर्म कॉलेज, ज्युनियर कॉलेज, नर्सिंग कॉलेज यासारख्या सुविधा आणून पंचकृषीतल्या विद्यार्थ्यांना संधी दिलेली आहे. त्याप्रमाणे सगळे शिकत आहे. संपूर्ण गाव हा माझ्या पाठीशी आहे, हे आज माझ्या गावाने मला दाखवून दिलेला आहे. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.